काटे बघू शकता केवढे केवढे. अरे सोडव. अरे काट्याने पकडलं यार. हे वेली आहेत ना काटेरी. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गावी आहे, गणपतीसाठी गावी आलो आहे आणि आज आम्ही चाललो आहे. 11 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे आज भटकायला जंगलामध्ये. ते तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे चाललो आहे जंगलामध्ये. बरोबर हे दोघं आहेत भाऊ आपले. तिघे चाललो आहे जंगलात भटकायला आज. तुम्हाला दाखवतो कुठे चाललो आहे आम्ही. लांब नाही जात आहे आम्ही, आमच्या इथं जवळच्या डोंगरात जाणार आहोत. ह्या डोंगरात समोर दिसतंय हे रामेश्वर मंदिर आणि हा जो डोंगर दिसतोय आपण तिकडे जाणार आहे. तिकडे छोटासा एक वॉटरफॉल आहे, तिथे बघायला आपण जाणार आहे. दिवसापासून हा प्लॅन चालला होता आमचा, पण आज योग जुळून आलाय, तर आम्ही आज चाललोय रामेश्वर मंदिराच्या इथं आलोय आता. आणि आपल्याला इथून जायचं आहे. आता आपण आलोय कुवाटात. हे आहे कुवाट एरिया आणि आपण इथे आलोय. हा एरिया माहितीच असेल तुम्हाला. आपण इथे एक आंब्याचा व्हिडिओ बनवला होता पहिलाच. तिथे चाललोय. तिथे जाण्यासाठी वाट पण नाही, आम्हाला वाट शोधत शोधत जायचं आहे तिथे. इकडे सगळी भातशेती आहे, वाडीतल्या लोकांची भातशेती. आणि समोर दिसतंय हे राधाकृष्णाचं मंदिर आहे आमच्या वाडीतील. कोणाची तरी गोंड्याची फुलं झाड आहे तिथं, फुलझाडं जास्त. पोचलोय जिथं आपल्याला जंगल सफारी चालू करायचे. इथून जंगल चालू होतं, इथून आपल्याला आज जायचं आहे. आता इकडे छोटासा नदी आहे, छोटीशी. आणि इथे छोटासा पर्या लागलाय, ओढा. ओढा पार करून आपल्याला पलीकडे जायचं आहे. तिथून पुरं जंगलच चालू होत आहे आणि हा ओढावरून येतोय खाली. आणि आपण जिथे जंगलात चाललोय जरा सावधानतेनेच जायला लागणार आहे आपल्याला, कारण या जंगलात प्राणी पण तेवढेच आहेत. डुक्कर, वाघ बिघ आहेत, त्यामुळे आपल्याला लक्ष देत जावं लागणार आहे. मला सापडत नाही, वाट काढत काढत आम्हाला पुढे जायचं आहे. कन्फ्यूज झालोय कुठली वाट आहे. पुढे शंकू चाललाय, तो बोलतो इकडून वाट आहे, बघूया इकडून वाट खरोखर तिथेच जाते का धबधब्याच्या इथं. नाही तर आपल्याला फिरून फिरून परत खाली यावं लागेल. आणि इकडे बघू शकता किती घनदाट जंगल आहे इकडं. आणि आम्ही वाट चेंज केली, मी बोललो होतो त्या वाटेने आम्ही चाललोय आता. आणि आम्ही तिथे 3 वर्षापूर्वी आलो होतो लॉकडाऊन मध्ये, ते आत्ता आम्ही येतोय. बघूया आता काय परिस्थिती आहे तिथं. प्रॉपर जंगल इथून चालू होते आपलं. इथून आपल्याला लक्ष देत दोन्ही साईडनी आतमध्ये जायचं आहे. पूर्ण जंगल आहे मित्रांनो. हे जंगल आमच्या माहितीतलं आहे, आमच्या गावचंच आहे. आणि आम्ही मे महिन्यात इकडं आंब्यासाठी वगैरे येत असतो. पाटणं कल्टी नका मारू. आणि ह्या दोघं जरा घाबरलेत जंगलात यायला, त्यांना जबरदस्ती घेऊन आलोय.
मला ही वाट फॉलो करायची आहे आणि पाण्याचा आवाज इकडे येतोय, त्या पाण्याच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. आणि आपल्याला आवडा दिसलाय छोटासा, त्याच्याने आपल्याला वरती जायचं आहे. बघूया आपण त्या धबधब्याच्या इथे जाऊ का. आणि इकडून जायचं नको बोलतायत हे लोक, काटे बिटे आहेत बोलतात, तेव्हा आम्ही वाटेने चाललोय. चला चला पटपट चाललेला आहे आम्हाला. आवाज कर मोठा. इथे 2 वाटे आहेत, एक एक. आम्ही ह्या वाटेने वरती जातोय. चल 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 चल. तुम्ही चला पुढं. जंगल बघू शकता किती घनदाट एकदम. ऐकू हे काढ काढ. वाट चांगली आहे पण काटे कुठे जास्त आहेत, त्यामुळं लक्ष देऊन जावं लागतंय. बघूया आता. पाण्याचा तर आवाज येतोय, जवळजवळ पोचू का. आणि आपण मेन पॉइंटला इथं पोचलोय. इथे बघू शकता पाणी येते वरून. आपल्याला आता बघायचं आहे, ह्या साईडून पण पाणी येते, त्या साईडून पण पाणी येते. इकडून जायचं की तिकडून जायचं. मला वाटतं हां इकडूनच जायचं आपल्याला. हां या हां आम्ही चाललोय खाली. बघा दरी आहे थोडी, वाट थोडी खडतर आहे. आम्हाला रस्ता भेटत नाही आणि कसला तरी आवाज येतोय. आणि बघा दरी आहे खाली, आणि हेच पाणी त्या धबधब्याच्या इथून येतंय आपल्याला वरती. इकडून चाललोय आपण वरती. वाट नाही आहे, वाट काढत आता वरती जायचं आहे आपल्याला. आणि थोडं कन्फ्यूज झाल्यासारखं वाटतंय आम्हाला. दुसऱ्या वाटेने तो वरती नाही ना आलो असं वाटायला लागलंय. बघूया आता. आणि जंगल पॅच संपलेला आहे, आता थोडी ओपन जागा आली. थोडं वरती जाऊया आणि बघूया तो धबधबा कुठे आहे नेमका. खूप दम लागलाय, पूर्ण चढ आहे. आणि आपण त्या धबधब्याच्या वरच्या साईडला जाऊन पोहोचलोय. इथेच खाली धबधबा आहे. आता आपण थोडं वरती चाललोय, खाली धबधबा आहे आणि पूर्ण डोंगर रांगा दिसत आहेत आपल्या गावच्या. आणि हे वरून डोंगरातून पाणी येतंय, ते खाली धबधब्याला जातंय. आणि संकुलला ताण लागले, पाणी पिते. ते इथं चांगलंच आहे. वरती तर बघून झालं, आता आपण धबधबा बघूया वरून, नंतर आपण खाली जाऊया धबधब्याच्या खाली. आणि हा धबधबा आहे तो मित्रांनो. आणि आपल्याला आता इकडून खालून असं जाऊन परत इथं खाली यायचं आहे आपल्याला. तर आता जाऊया खाली.
आणि हे दोघं कंटाळलेत कारण पाणी पण नाही आणलंय, खायला पण काही नाही. पाणी तर आहे, खायला काय नाही, यांना भुका लागल्यात. आणि वाट बघू शकता कशी आहे. इथून वाट काढत काढत आपल्याला धबधब्याच्या तर आपण पोचणार. गेल्या टायमाला काटे घेऊन आलो. त्यामुळे काय वाटत नव्हतं का? काहीच हे नाही का? अरे चौपास काटे बघत या. एवढे केवढे अरे सोडव. अरे काट्याने पकडलं यार. हे वेली आहेत ना काटेरी. खाली बघ जरा. हां थांब थांब. मला कोण हे करायचं? तिकडनं वरनं आहे, संकू गेला तिकडनं. वाट थोडी घसरट आहे आणि आता आपण पोचले धबधब्याच्या इथं, तर आपण पोचलोय. ते पकड अच्छा. तिकडून चल खालून. थोडं पाण्यामुळं गुळगुळीत झालं इकडं, त्यामुळं सांभाळून जायचं आहे. हा आपला धबधबा कसा वाटतोय नक्की सांगा. हा बघा कसला वाटतोय. फायनली आपण या धबधब्याच्या इथं पोचलेलो आहे. खूप भारी वाटतंय. हे बघू शकता, जास्त मोठा नाही आहे पण छोटा मस्त. आम्ही आता मस्त आंघोळ करतो इथं मस्तपैकी, नंतर मला दाखवतो. आणि हा धबधबा राळेवाडी आहे. इकडे राळेवाडीच्या बरोबर साईडला हा धबधबा आहे. आणि आपल्या घरापासून जवळजवळ 15-20 मिनटं चालत आल्यानंतर हा धबधबा लागतो. यायला वाट नाही आहे, वाट काढत काढत यावं लागतं, तेव्हा हा धबधबा. आम्ही जवळजवळ 15 ते 20 मिनटं इथं आंघोळ केली आणि आम्ही आता निघतोय घरी. हा पाहू शकताय सस्याने पडलेलं बीड, ह्याच्यात असू पण शकतो आतमध्ये, आपण डिस्टर्ब नाही करत.
आणि आम्ही आता घरी चाललोय जंगलातून. आतातून वर गेलो तू बघत लागून. आणि कोकणात म्हटलं तर अशा भरपूर अशा जागा आहेत की आपल्याला माहिती पण नाहीत. धबधबे म्हणा असे भरपूर, पण कोण जात नाही तिकडं. शोधायला लागतात जंगलात. आणि आम्ही जिथे गेलो होतो तिथे कोणच येत नाही, कारण तिथे जायला वाटच नाही. जंगलातून यावं लागतं म्हणून तिथे कोण येतच नाही. आणि मित्रांनो, मी व्हिडिओ इथंच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि ही आमचा वॉटरफॉल धबधबा कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मी भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन जागेवर आपल्या गावातील. तोपर्यंत बाय बाय.